माहेरचं दार उघडलं नाही तरी आठवणीचं अंगण अजूनही भरलेलं आहे. रक्षाबंधन आलं. रक्षाबंधन आलं की बहीण भाऊची वीण आठवते. पण जी बहीण घरट्यातून उडून गेली तिला कोण विचारतं? आज रक्षाबंधन आहे. आठवतंय ते दिवस जेव्हा भाऊची वाट बघायची, ओवाळीचे ताट सजवायचे आणि तो त्याच्या हातावर राखी बांधून म्हणायचा, मी आहे ग, मी आहे ग तुझ्यासोबत आयुष्यभर, मी आहे ग तुझ्यासोबत आयुष्यभर. पण प्रेमात पडले आणि लग्न केलं स्वतःच्या मनाने. तेव्हापासून त्या राखीच्या दोऱ्यातलं नातं तुटलं. आई वडील भाऊ कोणी विचारत नाही मला. माझं माहेर जिथे मी खेळले तिथे मला आता थांबायचीही परवानगी नाही. 7 वर्ष झाली अजून मी माहेरी गेले नाही. राखी बांधायची ओढ आज आहे पण बांधायला भाऊ नाही. फक्त आठवणी आहेत आणि डोळ्यात पाणी. मी चुकले का? फक्त प्रेम केलं, स्वतःचं आयुष्य निवडलं. माझं माहेर संपलं पण माया मात्र अजून जिवंत आहे. जर ऐकत असशील रे भाऊ, तुझी बहीण अजूनही वाट बघते. ओवाळायला नाही जमलं तर आठवणीत ये ना. जेवढं मी त्याच्यात होऊन जगले तेवढाच त्यांना माझा राग आला. भाऊ जो लहानपणापासून माझा रक्षण करता होता, आज रक्षाबंधनाच्या दिवशीही मला विसरला. आज मी एका साध्या घरात राहते. घर भाडं थकलेलं असतं पण तरीसुद्धा मी एक चांगली आई बायको बनण्याचा प्रयत्न करते. माझ्या माहेरच्यांनी मला सोडलं पण मी कोणाला दोष देत नाही, कारण प्रेमाचा गुन्हा मीच केला आहे. माझं माहेर हरवलं पण माझी माया अजून जिवंत आहे. मी कमजोर नाही रे भाऊ, फक्त हळवी आहे, कारण मी अजूनही तीच बहीण आहे. माझं काही चुकलं का रे? फक्त प्रेम केलं आणि लग्न केलं तरी सुद्धा मला बहीण म्हणणं थांबवलं. आई गेली आणि माहेर बंद झालं. भाऊ आहे पण भाऊ पण नाही उरलं. राखीची वाट पाहणं आजही थांबलेलं नाही. पण मी आता राखी पाठवत नाही, कारण मला माहिती आहे ती कुठं ओवाळली जाणार नाही. माझं साधं घर आहे, माझं मूल आहे. कधी मी बहीण होती, ती आजही परकी झाली आहे. माझं साधं घर आहे रे भाऊ, माझं साधं मूल आहे रे भाऊ. पण त्याच्या मामाला मी काय दाखवू शकत नाही. मी माझं मूल दाखवू शकत नाही, कारण त्यानेच मला नाकारलं. आई गेली आणि माहेर अंगण कोरडं पडलं. मी कमजोर नाही, फक्त आठवणीची राखी अजून बांधीत मनात ठेवली आहे, कारण माझं नातं मनात होतं ते कधीच संपलं नाही. हो रे भाऊ, माझं नातं मनात होतं ते कधीच संपलं नाही. फक्त बोलणे थांबलं. एक वेळ येईल कदाचित तुझ्या मनातही माझे पाझर फुटेल. एक वेळ येईल भाऊ, तुझ्या मनातही माझ्याविषयी पाझर फुटेल. तेव्हा लक्षात ठेव, हीच ती बहीण आहे जी आजही तुझी वाट बघते. तेव्हा लक्षात ठेव भाऊ, ही तीच बहीण आहे जी आजही तुझी वाट पाहते. हे राखी न बांधता पण मनाने तुला राखते. शेवटी तुमचं माहेर एकच संदेश सांगेन सगळ्यांना, की शेवटी तुमचं माहेर तुमचं असेल तर त्याची किंमत करा. आणि जे हरवले त्याची आठवण मनात जपा. माझं माहेर हरवलंय पण माझी माया अजून जिवंत आहे. मी कमजोर नाही, फक्त हळवी आहे, कारण मी अजूनही तीच बहीण आहे. हो रे भावा, माझं काही चुकलं का रे? फक्त प्रेम केलं आणि लग्न केलं तरी सुद्धा मला बहीण समजत नाही. का रे भाऊ, मला बहीण समजत थांबवलंय. शेवटी एकच म्हणेल तुला,
शेवटी शेवटी सगळ्यांसाठी, सगळ्या बहीण भावांसाठी संदेश आहे. तुमचं माहेर तुमचं असेल तर त्याची किंमत करा. तुमचं माहेर तुमचं असेल तर त्याची किंमत करा आणि जे हरवलं त्याची आठवण मनात जपा. त्याची आठवण मनात जपा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. थँक्यू.